या इथे अशा प्रकारचे खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत। ही चटणी तयार झालेली आहे। अशा प्रकारची चटणी आणि वडे तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल। ह्याच्यावरती तीळ जे तुम्हाला दिसत आहेत तर ते तिळामुळे एक प्रकारचा सुंदर खमंग खुसखुशीत वड्याला एक फ्लेवर येतो छान। कोथिंबीर घातलेली आहे त्यामुळे कोथिंबीरही दिसते आहे वरती। अशा प्रकारची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, ही करून बघा, तुम्हाला खायला नक्कीच आवडेल। वडा चटणी तयार झालेली आहे आणि माझी आई आहे घरामध्ये 82 वर्षाची, तिच्याच ह्या रेसिपी आहेत ज्या मला शिकवलेल्या आहेत। तिला आता टेस्टिंगला वडा दिलेला आहे। आई कशी झाली आहे? झकास एकदम।